नागपुरात विदर्भाच्या औद्योगिक भविष्याला नवी दिशा देणारा खासदार औद्योगिक महोत्सव ऍडव्हान्टेज विदर्भ 2026च्या तिसऱ्या आवृत्तीचे भव्य उद्घाटन झाले। नमस्कार, आपण बघत आहात महान्यूज 7 करिता मी नंदिनी बर्वे। राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ परिसरात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला। यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिंद्रा अँड महिंद्रा सोबत 15,000 कोटींचा ऐतिहासिक सामंजस्य करार झाल्याची घोषणा केली आहे। नागपुरात नेक्स्ट जनरेशन इलेक्ट्रिक वाहन आणि ट्रॅक्टर उत्पादन होणार असून विदर्भाच्या विकासाला मोठी चालना मिळणार आहे। तसेच जर्मनीच्या एनमोटिव्ह कंपनी सोबत 10,000 कोटींच्या गुंतवणुकीचा करार होऊन हजारो रोजगार निर्मितीचा मार्ग मोकळा झाला आहे। येत्या 5 वर्षात विदर्भाचा सर्वांगीण विकास घडवण्याचा निर्धार सरकारने व्यक्त केला आहे। ब्युरो रिपोर्ट महान्यूज 7 नागपूर। This video is sponsored by Shivam Jewelers.